पाहिलं, या 9 वर्षाच्या 10 वर्षाच्या कालखंडात तुम्ही समरजित घाटगेंना पूर्ण ताकदीनं उभा करून प्रतिकूल परिस्थिती असताना, सत्ता नसताना त्यांना कागलच्या या मातीत पाय रोवून उभा करून त्यांना ताकद दिली. तुम्हा सगळ्यांचं ते श्रेय आहे. ते वारंवार तुम्हाला ते आणि मला त्यांनी सांगितलं की ज्यांनी मला इथपर्यंत आणले त्यांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेणार नाही. म्हणून माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. उद्याच्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर समरजित घाटगेंना उभा करायला तुमची परवानगी आहे का? गवतावर बसलेले महाविकास आघाडीच्या नियमाप्रमाणे तिकीट जाहीर करायची नाही तसं ठरलेलं असल्यामुळं आता पुढचं जे काय आहे ते पुढच्या सभेत पण आपल्या लोकसभेमध्ये अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे भारतीय जनता पक्षाचा संबंध सोडला आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं आणि महाराष्ट्राची दिशा बदलली. मी आत्ताच पवार साहेबांशी बोललो. पवार साहेबांनी तुमचा सगळ्यांनी आता तुतारी मान्य केली आहे, म्हणजे मी असं गृहीत धरतो की राजेंचा प्रवेश राष्ट्रवादीत आता आपण करू शकतो आणि तो प्रवेश करण्या